नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण पुरीसोबत खाण्यासाठी बटाट्याची भाजी बनवणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया। तेल 2 चमच टाकायचे आणि कडक गरम होऊन द्यायचे। तेल चांगलं गरम झालेलं आहे। छोटा अर्धा चमचा जिरे, मीडियम गॅस आहे, तेजपत्ता, कढीपत्ता, एक मसाला विलायची मोठी, 3 लवंगा आहेत आणि 4 मिरी टाकल्यात आणि एक आपली हिरवी विलायची, हे 2 बारीक कांदे आहेत बघा एकदम। एक मोठा कांदा घेतला तरी तुम्ही चालेल। आता हे आपण भाजून घेऊया। कांदा बघा हलकासा भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये बघा 1 चमचा लसूण आणि आलं पेस्ट टाकलेली आहे। 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आहे। थोडंसं परतून घेऊया आपण। मिनिटभर परतून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये थोडीशी हिंग पावडर, 2 चिमूट हिंग पावडर टाकायची। गॅस आपला अजून पण मीडियम आहे। आता ह्याच्यामध्ये बघा मोठ्या आकाराचं एक टमाटर टाकायचं आणि थोडंसं मीठ टाकायचं, जेणेकरून आपले हे जे टमाटर आहे ना सॉफ्ट होईल। मीडियम गॅसवर बघा मीठ टाकल्यानंतर टमाटर असं सॉफ्ट होऊन दिलेलं आहे। चवीनुसार तुम्ही मीठ टाका। भाजीत टाकायसाठी मसाला, थोडीशी हळद घेतलेली आहे, हा तिखटवाला मसाला आणि ह्याच्यामध्ये थोडीशी काश्मीरी मिरची पावडर आहे, तुम्ही तिखटाप्रमाणे घ्या। ही गरम मसाला पावडर आहे आणि हे जिरे धने पावडर आहे। ह्याच्यामध्ये बघा छोटे 3 चमचे दही टाकणार आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आपल्याला। पूर्णपणे असं बघा एकजीव झालं पाहिजे, जे दह्याच्या गाठी वगैरे राहिल्या नाही पाहिजे। ह्यात वाटलं तर थोडंसं पाणी टाकूया आपण आणि मिक्स करून घेऊया। मिक्स करून घेतलेलं आहे। ह्याच्यामध्ये बघा त्या दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे आणि हे पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया। दही थोडंसं हलकंसं आंबट पाहिजे, म्हणजे जरा चांगली चव येते भाजीला। आता हे जरा मिक्स करूया आपण। मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये बघा आपण जो मसाला कालवून घेतलेला आहे ना, हा टाकून घ्यायचा पूर्ण आणि थोडा मिनिटभर आपण ह्याला परतून घेऊया। तेल सुटस्तवर परतून घ्यायचं ह्याला चांगलं। मसाला बघा आपला चांगला झालेला आहे, चांगला परतून घेतला आहे। त्याला तेल पण बघा छान असं सुटलेलं आहे। त्याच्यामध्ये आता आपल्याला ना कसुरी मेथी टाकायची आहे, थोडीशी टाकायची, ती हाताने काही बारीक करायची नाही, तशीच टाकायची आहे। आता आपल्याला ह्याच्यामध्ये लगेच बटाटे टाकायचे, तर बटाटे बघा मी उकडून घेतलेले आहेत, असे फोडून टाकायचे, हाताने तुकडे तुकडे करायचे। हे तुम्ही पुरीभर चपातीभर खाऊ शकता, भाजी एकदम मस्त लागते। आणि गॅस आपला मीडियम आहे, तर 2 बटाटे आपण टाकणार आहे आणि कापून टाकायचे नाहीत बघा, असे तोडून टाकायचे, मस्त भाजी लागते। तुम्ही करून बघा अशा पद्धतीनं। मी आता हे दोन्ही बी तोडून घेते। बटाटा बघा सगळा मी फोडून टाकलेला आहे, अशा पद्धतीत टाकायचा। जास्त पण मोठा करायचा नाही, जास्त पण बारीक करायचं नाही आहे। मीठ आपण टाकलं होतं, तर तुम्ही आज चवीनुसार मीठ टाका आणि ह्याला आपण एकदम मिनिटभर चांगलं परतून घेऊया। मिनिटभर बघा मीडियम गॅसवर मी परतून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे काय होते चव अशी छान अशी येते। तर आता आपण ह्याच्यामध्ये बघा थोडीशी कोथिंबीर टाकून ना घेऊया, नंतर बाकीचे टाकूया। जरा परतून घेते मी, हलकंसं आपण परतलं का नाही की ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे। मीडियम गॅसवर 1 मिनिटभर आपण झाकण ठेवून घेऊया। भाजी बघा आपण झाकून ठेवली, ती अशी झाकली की नाही की त्याची चव 1 नंबर येते। माझ्या जशा वेगवेगळ्या पद्धतीच्या जर तुम्हाला रेसिपी आवडत असल्या तर प्लीज लाईक करत जा आणि कमेंट करत जा। मी हमेशा सांगते तुम्ही लाईक करा आणि कमेंट करा म्हणून। बघा किती छान अशी झालेली आहे। आता ह्याच्यामध्ये बघा हलकंसं गुणगुणं 1 ग्लासभर तुम्हाला जेवढं पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं। तर हे बघा हलकं गुणगुणं पाणी आहे, 1 ग्लास। ही तुम्ही पुरीभर, भाकरीभर, चपातीभर कशावर बी खाऊ शकता, 1 नंबर चव येणार ह्याची। आता ही एवढं बघा आपले हे घट्ट आहे, ह्याच्यापेक्षा तशीच थोडंसं आपण चांगलं उकळून दिलं की नाही तर अजून घट्ट होईल, एकदम चवदार अशी ही भाजी होते। आता आपण ह्याच्यावर काही झाकण ठेवायचं नाही, असंच शिजवून देऊया आपण। भाजी बघा चांगली उकळलेली आहे। आता वरून आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि भाजी बघा कशी झालेली आहे, एकदम अशी 1 नंबर चवीने लागणार। ही जर तुम्हाला रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।